राम राम मंडळी. तर मित्रांनो, आज आपण करणार आहे चाकवताची भाजी. संक्रांतीला ही चाकवताची भाजी मस्तपैकी करते ती. तर ही तुम्हाला जी हिरवेगार शेतामध्ये ही जी भाजी दिसते ही चाकवताची भाजी आहे. तर ही उपटून काढायची आपल्याला आणि मस्तपैकी हिच्यात आणखीन बरंच काही सरंजाम सगळा टाकावा लागतोय. चला तर मग काढू भाजी. आपल्याला घ्यायची ती गाजरं. तर मस्तपैकी गाजर आहे ही सगळी, ही उपटून घ्यावी लागणार आहे आपल्याला. तुटून निघलं, ही बी तुटून निघलं. अशी गाजर घ्यायची ती आपल्याला. आपल्याला घ्यायचे ते पेरू. भाजीत टाकायला ऊस बिन घ्यावा लागतो बरं का आपल्याला. आंबट गोड बोरीची बोर, देशी बोर आहे बरं का ही. आपल्याला पाहिजे घेवड्याच्या शेंगा. हे चिंचचं झाड आहे. आता आपल्याला ह्याच्यावरच्या चिंचा घ्यायच्या त्या भाजीसाठी. गाबोळ्या चिंचा येते बरं का मस्तपैकी. आपल्याला हरभऱ्याचं घाट बी घ्यावं लागतात बरं का, म्हणजे डाळात उपटून घ्यावा लागतो आपल्याला. ज्वारीचं कणीस घ्यावं लागतं आपल्याला. आपण घेतलेली आहे चाकवताची भाजी, धुवून नीट करून घेतलेली आहे. ऊस घेतलेला आहे, कणीस घेतलेलं आहे ज्वारीचं. ही गाजर आहे, लसूण आहे, चिंच, बोर, ही वल्ला ढाळा, शेंगदाणं, कोथिंबीर, पेरू, घेवडा, वाटाणा, तेल, मिरची, बेसनचं पीठ आहे, जिरं, तीळ, हळद आणि मीठ एवढं साहित्य घेतलेलं आहे आपण. राम राम मंडळी, गावाकडची वाट या चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे संक्रांतीची भाजी, म्हणजे भोगीची भाजी. त्याला बराच सरंजाम लागतोय, तर सगळा सरंजाम तुम्ही बघून घेतला असेल. तर आता आपण चालू करणार आहे. आपण पाणी टाकू कढईत आधी. कढईत पाणी टाकायचं आपल्याला. ही ऊस आहे, ही ऊस बिन आपल्याला ह्याचा रस टाकायचा असतो. तर ह्याचं तुकडं करून घेऊ तवर आपण. भाजी बारीक करून टाकायची शिजायला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जरा मोठा आहे, पण तुम्ही जरूर बघा, कारण की व्हिडिओ जर नाही बघितला तुम्ही तर तुम्हाला काहीच समजणार नाही. हे उकळतच ठेवा. ह्याचा रस काढायचा का? रस काढायचा. तर आपण बोर, शेंगदाणा, हरभरा, वाटाणा, घेवडा आणि गाजर हे सगळं या भाजीमध्ये टाकून घ्यायचं शिजायला. आता त्याच्यामध्ये बोरं आपण तशीच टाकलेत बरं का. तरी नंतर ते आठवड्या राहणार आहे त्या, तर त्याला काय सुद्धा होत नाही. आता बऱ्याच ठिकाणी हायब्रिड बोरं टाकतात, त्याच्यामुळे ती मोठी मोठी असते ते चिरून टाकतात. पण देशी बोरं आपली काही चिरून टाकता येत नाहीत. जुन्या बाया ते तसेच टाकायच्या. ही एकच अशी भाजी आहे की हिच्यामध्ये एवढं सगळा सरंजाम टाकावा लागतो. गाजर, ऊस, बोर, घेवड्याच्या शेंगा, चिंच, कोथिंबीर, डाळा, म्हणजे हरभऱ्याचं घाट, तीळ आहे, बरंच सगळं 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 टाकावं लागतं. काहीतरी ह्याचं एक महत्व असणार आहे मित्रांनो, की थंडीच्या दिवसात आपला जो भंडाग्नी आहे पोटाचा तो एकदम भडकलेला असतो, आणि आपण काही जरी खाल्लं ह्या दिवसात तर ते आपलं शरीर पचवण्याची क्षमता ठेवतं, आणि ह्याच्यामधनं भरपूर असं जीवनसत्व मिळतं आपल्याला. त्याच्यामुळं ही भाजी आजची हिचं महत्व आहे बघा. चिंच पण टाकून घेऊ आपण. आधी त्याच्यावरचं साल्ट काढून घ्यावं लागतं. आता ही गाबोळी चिंचा, नेमकी ह्या दिवसामध्ये चिंचा गाबोळी असतील बरं का. 2 बुटकं घेतलेले आहेत आपण, त्यात टाकून द्यायची. ऊसाचा रस काढू आता आपण.
पेरूचं तुकडं तुकडं करून पेरू पण चिरून टाकायचं शिजायलाच. ऊसाचा रस त्याच्यात हा ऊसाचा रस आहे. तर आता आपण ताट झाकू म्हणजे पटकन शिजल. तर मित्रांनो, ह्याच्यातल्या प्रत्येकाचं वेगवेगळं महत्व आहे. तिळाचं, तीळ हे वातशामक आहे. तिळाचं तेल सुद्धा बनवलं जातं. ते तेल तुम्हाला एखाद्या दुखण्याच्या भागावर जर का तुम्ही त्याची मसाज केली तर ती दुखण्यामध्ये आराम ठेवतं. असं हे तीळ आहे. ही चिंच आहे. ही चिंच दाह शमन करणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात जर का दाह वाढलेला असतो, ती दाह शमन करण्यासाठी पिकलेले चिंचचं पाणी त्यात गूळ टाकून जर पेलात तर तुम्ही ही तुमचं दाह शरीरातील उष्णता कमी करते. अशी ही चिंच आहे. आपण कणीस भाजून घेऊ. आपल्याला कणीस भाजून घ्यायचं ही, कारण की आणि त्याच्यात हुरडा टाकायचा शिजायला. हा, थोडस चुलीत ठेवून भाजलं की त्याला चोळलं की त्यातला ती हुरडा निघणार आहे. ह्यात असतात गाजरं. तर गाजरं ही आपल्याला डोळ्यासाठी लय चांगले असतात. त्याच्यामध्ये अजीवनसत्व भरपूर प्रमाणात असतं. अशी ही गाजरं असतील. म्हणजे प्रत्येकाचं एक वेगवेगळं महत्व आहे. ऊस आहे ह्याच्यात. ज्यांना कावीळ झालेली असते त्यांच्यासाठी ऊस खूप चांगला. जर का तुम्ही जेवण केल्यानंतर ऊस खाताय तर तुमचं ते खाल्लेलं जेवण व्यवस्थित पचन होणार हे ऊसामुळं. पण ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी ऊस खायचा नाही. तर ऊसाचं मूळ, त्या मुळाचा काढा करून जर तुम्ही घेतला तरी सुद्धा तुमची साखर कमी येईल. असं हे ऊसाचं आहे. ही हुरडा अशा पद्धतीनं चोळतेत बरं का मित्रांनो. भाजायला हे बघा, ही हुरड्याचे दाणं. आता हुरड्याचा दिवस आहे तर हुरड्याचं दाणं टाकायचे आपल्याला. पक्ष्यांचा किलबिलाट आहे. संक्रांतीच्या दिवशी आपण तिळगुळ खातो, कारण की दिवस थंडीचा आहे. तर तीळ जरा उष्ण प्रकृतीचा आहे, वातशामक आहे, पण थोडंसं पित्त वाढवणार आहे. तर तीळ आणि गुळ हे जर खाल्लं तर आपल्या शरीरामध्ये एक शक्ती पण वाढवतं आपली. आणि तीळ हे आपल्याला, तिळामध्ये जे तेल आहे ते तेल आपल्याला, कारण की थंडीच्या दिवसामध्ये आपली त्वचा जी आहे ती कोरडी पडलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं तिळाचं तेल आपल्याला भेटल्यामुळे ती त्वचा आपली तेलकट होण्यासाठी मदत होते. तडतड करत नाही, ह्याच्यासाठी तिळाचा वापर केला जातो. आपण आता भाजीला मिरची, चवीनुसार मिरची घ्यायची. लसूण पण मिरची बरोबर घ्यायचा बारीक करायला. आणि थोडीशी कोथिंबीर. आता शहरामध्ये ही सगळ्या वस्तू मिळतात त्या नाही, त्या एक लय मोठी अडचण असते. पण खेड्यामध्ये ही सगळे भेटतात. गाजर, हरभरा, चाकवताची भाजी, ऊस, बोर, ज्वारीचं कणीस हे सगळं मिळतं. ही जी आपली जुनी परंपरा आहे, ही जुनी परंपरा मोडली नाही पाहिजे. ही अशीच चालू राहिली पाहिजे. कारण ह्याच्यामधनं बरंच काय आपल्याला भेटत असतं. आणि जरी आपल्याला नाही समजलं की ही कशासाठी करतात, ह्याच्या मागे काहीतरी कारण असतात. ती कारणं आपल्याला शोधून काढली पाहिजेत. अशा ह्या भाज्या ज्या त्या दिवसात आपल्याला का खायच्यात, ह्याच्या मागे पण शास्त्रीय कारण आहेत. आता आपण झाकण काढू. भाजी चांगली शिजलेली आहे.
त्यातलं पाणी बाजूला काढू आपण. आणि हे बारीक करून घ्यायचं आपल्याला. हे पीठ टाकून थोडंसं पीठ टाकायचं. तर आपण भाजी एक जीव करून घेतलेली आहे आता. या ताटामध्ये भाजी काढून घ्यायची आपल्याला. आपण आता तेल टाकून घेऊ फोडणीला. फोडणीला थोडंसं जिरं, हळद, ही मिरची, लसूण आणि कोथिंबीर बारीक केलेली आहे. फोडणीचा तर ठसका लागला बाबा जोरात. वास बी एकदम मस्त पैकी आला. थोडंसं तीळ टाकायचं आपल्याला. 1 चमचा तीळ टाकायचं. तर आता आपण ही बारीक करून घेतलेली भाजी त्याच्यात वाटायची. तुम्ही अजून कमी जास्त थोडंसं पाणी घालू शकता. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आपली भाजी मस्तपैकी झालेली आहे तयार. आणि तुम्ही सुद्धा संक्रांतीला आता अशीच भाजी बनवा मस्तपैकी. आणि तिथं चव घ्या तुम्ही. ह्याच्या मागं काही कारण असतात ह्या भाज्यांमागं. तर ह्या भाज्यांमधून एक जीवनसत्व भरपूर प्रमाणात आपल्याला मिळत असते सगळ्या ह्याच्यातून. आता भाजी शिजलेली आहे आपली. तर तुम्ही आंबट, बोरं, चिंच घातलेली भाजी नक्की करून खावा. आणि जरूर कमेंटमध्ये सांगा की कशी झाली ती भाजी. ह्या पद्धतीने जर का तुम्ही बनवली तर तुम्हाला एक वेगळीच चव लागणार. ह्याची माहिती जर तुम्हाला आवडली असती तर सगळ्यांनी लाईक करायचं. धन्यवाद.